नमस्कार मंडळी, मी स्मिताज किचनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे। मंडळी, आज आपण ढाबा स्टाईल दाल फ्राय बनवणार आहोत। तर चला रेसिपीला सुरुवात करू। डाळ आपण साधी फोडणी देऊन तयार करून ठेवायची असते। ढाबामध्ये म्हणा, हॉटेलमध्ये म्हणा, ही अशी बनवून ठेवतात आणि जेव्हा आपण ऑर्डर करतो तेव्हा ती आपल्याला स्पेशल तडका देऊन दिली जाते। मग आपण आता त्याला एक स्पेशल तडका देणार आहोत। त्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे। आणि याच्यामध्ये साजूक तूप टाकते, 1 चमचा आहे। तूप व्यवस्थित गरम झालेलं आहे। आता याच्यामध्ये आपण कढीपत्ता, 1 चुटकी हिंग, थोडंसं लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि 1-2-3 लाल मिरच्या आणि 1 चमचा तीळ। आणि थोडंसं कलरसाठी 1 अर्धा चमचा आपल्याला काश्मीरी लाल मिरची पावडर घालायचं आहे। आपला तडका रेडी आहे।